गी पॉतने आणि हेमा नायरकर यांच्यावर माझ्या कामाची सुरुवात कशी झाली मी पहिला प्रथम सांगते. 1983 साली मी पहिल्यांदा गी आणि डॉक्टर गी पॉतर आणि हेमा नायरकर यांच्यावर कामात करायला सुरुवात केली. तेव्हा ते गींचे जे फ्रेंचमध्ये लेख असायचे त्याचे इंग्लिशमध्ये भाषांतर करणं किंवा त्यांना इंग्लिश आर्टिकल्स हवी असायची त्याचं मराठीतून त्या काही फ्रेंच असं मराठीतून त्याला थोडक्यात करून द्यायचं असंच काम होतं सुरुवातीला. आणि हे काम 2-3 वर्ष तरी सहज चाललं. पण नंतर जेव्हा CCRSS ची स्थापना झाली, सेंटर फॉर कम्युनिटी रिसर्च इन सोशल सायन्सेसची स्थापना झाली, त्यानंतर मात्र मग गरीब डोंगरी संघटनेचे जे कार्यकर्ते होते त्यांनी त्यांच्या समाजाची गोळा केलेली माहिती किंवा त्यांच्या समाजात प्रचलित असलेल्या दंतकथा यांची माहिती ते गोळा करून आणून द्यायचे माझ्याकडे आणि त्या भाषांतराची म्हणजे मराठी इंटू इंग्लिश अशी सुरुवात झाली. ह्या साधारण आणि त्याबरोबर त्यांनी त्यांची लायब्ररी पण लावून देतात. त्यामुळे हे सगळ्या कामामध्ये मला वाटतं 1996 पर्यंत सहज हे काम चाललं होतं. आणि त्याच मला म्हणजे कशी कल्पना आहे की ओव्या गोळा करायची सुरुवात झाली त्यावेळेला. तर माझा त्याच्याशी काहीच संबंध नव्हता. म्हणजे ते कार्यकर्ते जायचे होतात गोळ्या हे पण मला माहीत नव्हतं. पण मग त्यावेळेस काय व्हायचं की गीनच्या लेखा करता त्यांना काही ओव्या लागायच्या. मग ते 5-6 अशा ओव्यांचे तुकड्यामध्ये मला भाषांतर करायला सांगायचे इंग्लिश किंवा फ्रेंचमध्ये. तर ते पण मी त्यांना म्हटलं हो मला कसं जमणार आहे. तर ते म्हणाले नाही जमेल. मग त्यांनी मला बऱ्याच चर्चा करायची. मला त्याचा एक दृष्टिकोन त्यांनी दिला की ओवीकडे कसं पाहावं, त्यातला सामाजिक सांस्कृतिक कौटुंबिक किंवा इतर काही संदर्भ असेल तर तो काय आहे हे ते मला ते निवडलेल्या ओव्यांच्याबद्दल सांगायचे आणि मग मी ते करायचे. आणि त्यानंतर आता नंतर ते त्याच्यावरती काम काय करायचं ते बदलायचे मला माहित नाही, मी कधी चौकशी नाही केली. पण त्यामुळे निश्चित होती मला जबाबदारी कमी वाटत होती त्यावेळेला. पण नंतर मग 97 नंतर मी त्यांनीच मला अंतराकडे पाठवलं दुसऱ्या NGO कडे. आणि मग मात्र एक 10 वर्षाचं नक्कीच खंड पडलं. मी त्याच्यामध्ये त्यांचं निधन झालं आणि हेमा नायरकरनी मला परत 2008-9 सालच्या सुमाराला अगदी अर्जंटली फोन केला की ते मला ताबडतोब येऊन भेटा. माझी तब्येत बरी नाही. मी तिला भेटायला गेले सरळ. तर तेव्हा ती म्हणाली आपल्याला आता गोव्याचं काम सातत्याने करायचंय तर ते तुम्ही करा. म्हटलं का मला कसं येणार, मला काही बॅकग्राऊंड नाही का त्याची काय. म्हटलं तू मला मदत करणार. मदत म्हणजे मी भाषांतर करेन पण त्याच्यावरती तुला नजर टाक म्हणजे ते बरोबर झालंय का नाही किंवा बरोबर दिशेने मला चाललंय का नाही हे मला कुठेतरी सांगायला पाहिजे. बाकी भाषांतरचं मी जबाबदारी घेते. ते म्हणजे हो मी करेन म्हणून ते काम मी सुरू आणि बर्नार्ड बेलनी पण थोडा आदर केला म्हणून मी ते काम सुरू केलं. पण हे ही माझी खरं गीनच्या बरोबर जे 5-6 ओव्या केल्या ना ती माझी प्राथमिक ओळख होती ओव्यांच्या बरोबर. आणि आता मात्र त्यांनी जी मला सांगितली माहिती आहे त्यावर मला एवढं आकलन झालं होतं की जात्यावरती जेव्हा महिला दळण रडतात तेव्हा ती त्यांचं स्वतःचं मनोगत व्यक्त करण्याची एक स्वतःची स्वतंत्र जागा असते जिथं पुरुषांची लुडबुड नसते, ये जा नसते, वावर नसतो. तर अशा वेळी आपली सुख-दुःख किंवा संसारातले अनुभव काय आणखीन मुलांच्या बद्दल काय बोलायचं काही त्यांच्या मनात येईल ते मोकळेपणाने एकमेकीला सांगायची. ते त्या एकमेकांना त्यावेळेस तिथे सांगायच्या. पण हे करत असताना त्यांनी एवढे विविध विषय त्याच्यात आणलेले आहेत की तो आवाका बघूनच मी म्हटलं की भाषांतराकरताही मोठं आव्हान आहे. आता तू म्हणशील की मला आधीच कसं कळलं करायच्या आधी. तर त्यांनी एक वर्गीकरण केलं, क्लासिफिकेशन केलंय जे 70 प्रिंटेड म्हणजे टाईप पानामध्ये आहे. म्हणजे प्रचंड क्लासिफिकेशन केलं, खूप डिटेलमध्ये केलं. तर ते मी बघितलं होतं आणि त्याच्यात मी म्हटलं बापरे म्हणजे किती विविध विषयावरती या बायकांनी ओव्या रचल्यात ते बघून थक्क व्हायला लागलं मला. मग त्याच्यामध्ये साधारण मी तुला सांगायचं होतं म्हणजे याच्याकडे विषय थोडक्यात तर पंढरपूरची वारी आहे, देवदेवता आहेत, नंतर माहेर आहे काय म्हणायचं मातृत्व आहे, दिवाळी दसऱ्याचे आहेत, मातृत्व आहे, आई मुलगा, आई मुलगी, आई वडील, भाऊ बहीण अशा पण आहेत, सीता द्रौपदी सावित्री, आंबेडकर असे अनेक विषय आहेत त्याच्यामध्ये. आणि काय होतं की माझं जग किती म्हटलं तरी सुद्धा आणि त्या ओव्या देणाऱ्या महिलांचं जग हे खूप वेगळं आहे, खूप खूप वेगळं आहे.
तर त्याला अप्रोच तरी कसा करायचा. पण नुसतं आपलं थोडंसं आपण वाचून काहीतरी माहिती असणं वेगळं आणि भाषांतर करायचं नाही कसं करायचं. आणि मला ह्याच्यात खूप अडचण येणार त्याची मला पूर्ण कल्पना होती. मग मी काय कसं हे सुरुवात कशी करू असा विचार करते. मला असं वाटलं की आपण असं शेवटी करावं की आपण ओव्या सगळे वाचावेत आणि त्यात काय अडचण येतात, कुठला शब्द कळत नाहीये किंवा कुठली संकल्पना लक्षात येत नाही, ते ज्यांनी ओव्या दिल्यात किंवा ज्यांनी गोळा केल्यात त्यांनाच विचारावं. आणि त्यावेळेला त्या कार्यकर्ते सगळे रेग्युलरली बऱ्यापैकी येत असत, म्हणजे भेटत असत. आणि त्याच्यामध्ये मात्र या कामामध्ये मला आपल्या उभेबाई, सोनवणेबाई, कांबळेबाई, भालेसाईनबाई, मैड, रजनी यांची खूप खूप मदत झाली. आणि शिवाय मोल्सवरचे जे डिक्शनरी आपले आहेत त्याचाही खूप उपयोग झाला. आणखी अडचणी बऱ्याच होत्या. त्याच्यामुळे आणखीन एक अडचण म्हणजे ह्या ओव्या जेव्हा गोळा केल्या असतील तेव्हा जात्यावर महिलांनी विकायची आणि या कार्यकर्त्यांनी उतरवून घ्यायची अशी पद्धत होती. तर जात्यावर ओवी गाताना त्या घर घर आवाजामध्ये एखादा शब्द म्हणजे ऐकू न येणं हे अगदी साहजिक होतं. तर ते त्यांना त्यामुळे तिला उतरून घ्यायची घाई व्हायची. तर अशा वेळेला काही काही शब्द असे म्हणजे उदाहरण सावलीऐवजी लावली, फेटाऐवजी पेटा असं होऊन जायचं. तर ह्या चुका पहिल्यांदा काय माहित नव्हतं की अशा चुका झाल्या असतील याची कल्पनाही नव्हती. पण त्या बघून बघून असं वाटतं की काही ठिकाणी हा शब्द आपल्याला असं वाटतोय पण हा बहुतेक असा ऐकला गेला असावा. ही एक अडचण होती पहिली. नंतर मग हे काय म्हणायचं, काही काही शब्द काही काही संकल्पना पुन्हा पुन्हा येतात. शब्द पूजा, आरती, आहेरपण, सासूरवास, मुराळी, यज्ञ किंवा असे पुन्हा पुन्हा हा शब्द आहेत की ज्याला इंग्रजीमध्ये शब्द नाहीच आहे. पण ते समजावून जरी सांगायचं कुठतरी त्याचं एक वाक्य मोठं लिहावं लागतं. ते ओवी मध्ये लिहिणं शक्य नव्हतं. म्हणून असे शब्द हे करून त्याची ग्लॉसरी तयार केली, त्याच्या वर्णाची चर्चा केली. म्हटलं आपण याचं काय करूया, कारण एवढी लांब ओवी तर करणं शक्य नाही, खूप लांब. तर ते आपण त्याचं हे करूया, ग्लॉसरी देऊया. आपल्या बोन्सोरचे बरेच उपयोग झाले त्याच्यामध्ये, त्यांनी अर्थ दिलेला आधी घेतलेला आहे. आणि मग तिथं काही नसेल तर मग आम्हाला जसं देता येईल तसं आम्ही दिलाय. आणि म्हणजे आणखीन काही काही प्रथा असतात की ज्या सगळ्यांनाच माहीत असतात असं नाही. आता उदाहरणार्थ गजानाथाची जी प्रथा आहे, गजा डान्स, जो दिवाळीच्या वेळी पारंपरिक धनगर करतात आणि त्यात सर्व देवदेवतांना आवाहन करतात. किंवा सांजई हा एक प्रकार आहे की जेव्हा नवीन धान्य निघतं त्यात थोडंसं धान्य ते चोरून आणायची, असं एक रिच्युअल होतं. तर रिच्युअल आहे. तर ह्या ज्या प्रथा आहेत ते मला तर माहित नव्हत्याच, पण इतरांना असं सगळ्यांना माहित असेल अशी असं वाटलं नाही. म्हणून ते तसाच सांजई शब्द तसाच शिरला, गदे डान्स तसा शिरला आणि त्याचा ग्लॉसरीमध्ये त्याचा अर्थ दिला. हे एक केलेलं आहे. आणि याशिवाय म्हणजे बरेचदा हे महिला आपल्या वडिलांना किंवा भावाला पाटील, देशमुख, देसाई असं उल्लेख करतात. पण ते त्यांचं आडनावच तसं नाही, पण ते गावातले प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून त्याचा उल्लेख केला जातो की माझा भाऊ किती प्रतिष्ठित आहे माझे. आणि ती त्यांना मानाची गोष्ट होती, अभिमानाची. तर तिचं तुम्ही च्या पुढे इम्पॉर्टंट पर्सन्स म्हणजे पाटील शब्द लिहायचं आहे, कारण त्यांचं म्हणजे पाटील शब्द लिहिणं महत्वाचं आहेच असं मला वाटलं. आणि मग कॉमन लिहून अँड इम्पॉर्टंट पर्सन असं लिहिलंय. तसंच एक मिनिट थांबतो, आठवते. हा, एक रूपक प्रतिमा ह्याचा एक मोठी अडचण होती. म्हणजे ते भाषांतर कसे करावेत, अर्थ आपल्याला कधी कधी कळतो, कधी आपण लावतो काहीतरी म्हणजे वाचताना गोष्ट, पण ते भाषांतर कसं करावं आणि त्यांची भाषा बदलू नये ह्याकरता काय प्रयत्न करावे. तर मी काय शेवटी ठरलं की आपण त्यांच्या शब्दात, शक्यतो त्यांचे शब्द उकेवले त्यांची बदलायची नाही आणि त्यांच्या शब्दात लिहायचा प्रयत्न करायचा. समजा असं वाटलं की एखादी पटकन करण्यासारखी नाही, तर आपण तिथे आपण त्याचं काय त्यांना काय म्हणायचंय ते आपण लिहूया. तर ह्याची आता एक उदाहरण द्यायची तर जात्याना ईश्वरा तू तर डोंगर असा ऋषी, माझ्या माऊली वाणी माझं हृदय उकल तुझ्यापाशी. त्यातला हृदय उकल हा शब्द जो त्यांचा पुन्हा आलाय तो मला फार भावलाय. आता ही जी ओवी आहे
ह्याच्यात फार एक्सप्लेनेशनची गरज नाहीये, कारण त्याचं वाचेल कळेल की माझ्या आईजवळ जसं माझं मन मोकळं करते तसं तुझ्याजवळही करू शकते, कारण तू ते ऐकून घेतोस आणि तू कुठे चुकले इकडे तिकडे तो बोलत नाहीस, तुझ्या भाषेत शिकतोस. हा जो अर्थ आहे, हा अर्थ म्हणजे कुणालाही कळण्यासारखा आहे. पण आणखीन एक अशीच एक ओवी होती की ती ती गाणारी मुलीला सांगते, तरुण मुलीला, नमतेची नारं तू तर नको चालू ताठपणे, माझ्या बंधवाच्या अंगणी रिंगणी झाड, म्हणजे पुढचे 3 शब्द काय मला आठवत नाही, पण रिंगणीचं काटेरी झाड आहे. तर आता हे कदाचित कुणाला कळेल कुणाला नाही असं वाटलं, म्हणून तो त्यांनाच विचारलं की याचा अर्थ काय हो. ते म्हणले तिथे तरुण मुलं आहेत, माझ्या भावाच्या घरी तरुण मुलं आहेत, तर तू सावध राहा, तू उगीच जास्त म्हणजे हे करू नकोस आगाऊपणा, हे तिला सांगायचं, सावध करायचं. तर हा जो अर्थ आहे तो रिंगणीचं झाड आणि काटेरी ते तसंच शिकलो मी. आणि मग कंसामध्ये बिवेर असं शब्द लिहिलं की बिवेर, त्याची तुझी काळजी घे स्वतःची काय, असं म्हणजे असं एक हे केलं. आणि बाकी काय म्हणजे प्रतिक्रिया बाबतीत हेच धोरण मी ठेवलं कदाचित. आणि कुठेही असं वाटलं एवढी का की आपण ह्याला एक जास्त काहीतरी द्यावं, तर ते मी लिहिलंय. म्हणजे माझ्या स्वतः करताही, कारण परत आपण करतो त्या शब्दाचा अर्थ आठवेल असं नाही, कारण एवढ्या ओव्या आहेत प्रचंड. आता तुम्हाला विचारलं तर मला काही आठवत नाही, ब्लँक आहे एकदम. तर तसं होऊ नये म्हणून काय की ओव्या पण मग खूप छान असतात. बापा एक ओवी अशी आहे की बापाने दिली लेख, नाही बघितलं वतन, कसायाच्या दारी निघाली गाय निघाली माझं रतन. म्हणजे माझी मुलगी जी मुलगी जिचा गायीसारखं गरीब सुशील स्वभाव आहे, ती म्हणजे चांगल्या ह्याच्यात आहे, वागणूक कशी चांगली आहे, तिच्या आयुष्याचं संबंध चित्र कहाणीच्या 2 ह्याच्यात तरी निर्माण केले. हे एकदा अपाटच आहे की तिला सासरे किती काबड कष्ट पडतील, तिचं आयुष्य पुढे किती कष्टात जाणार आहे, तिचे किती क्लेश होतील. आणि ते म्हणजे असं 2च ओळीमध्ये किती सुंदर त्यांनी त्याचं वर्णन म्हणजे सगळी कहाणी चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं करतात. हे पण एक अपाट मला वाटलं. आणखी काय तुला माझी विचारलं होतंस आवडलेल्या ओव्या, हा काही खास लक्षात राहिलेल्या. तर त्याच्याबद्दल मी असं सांगेन की प्रत्येक ओवीच खास आहे, त्यामुळे असं मला सांगणं फार कठीण आहे की ही फार खास आहे. पण काही साध्या सोप्या ओव्या मला ज्या आठवत आहेत आणि ज्या मी अनेक वर्षापूर्वी केल्या ते तेव्हाही मला खूप आवडलं. ते विठ्ठल माझी मात, विठ्ठल माझा पिता, रखुमाई माझी आई, चंद्रभागा भावजाई, येता जाता पाय धुई. मला इतकी आवडली त्यावेळेला की ते पंढरपूर म्हणजे त्यांचा माहेर आहे, माहेरी आल्यासारखं. इथे तेव्हा तिचे वडील विठ्ठल आहेत, आई पण आहेत, आणि चंद्रभागा भाव म्हणजे किती त्यांच्या सुखाची कल्पना ते आपल्याला लक्षात येते. आणि चंद्रभागा भावजाई जाता येता पाय धुते, म्हणजे किती सुखात कल्पना आहे, किती मान देते, आपलं कौतुक होत आहे. हे 2 ओळीमध्ये इतकं मला आवडलं होतं. आणि रुक्मिणीच्या पण 2 मला ओव्या खूप आवडल्या होत्या त्यावेळेस की रुक्मिणी म्हणे देवा, शिला कशाने चिंब झाला, तर कृष्ण म्हणतो तिला, बोले रुक्मिणीला, तुळशीच्या गेलो होतो बरी, तिथं दवाना चिंब झाला. मग तिची कशी खोडी काढून तो जाणवतं की तुला चवत आहे ना. त्याच्या पुढचा सेक्शन असा आहे की रुक्मिणी बोल कधी उन्हाळा येईल आणि तुळशीबाई तुझं जळूनच अर्पण होईल. त्याचा 34 मत्सर त्याने किती छान वर्णन केलेलं आहे. अशा काही काही ओव्या ना म्हणजे इतक्या आहेत, खरंच प्रचंड प्रमाणात आहेत की त्या सगळ्या आठवणं कशी नाही. हा, हे आम्ही इथल्या उपमा आणि प्रतीकाबद्दल समोर असते ना, त्यातलं आणखीन एक मला तुला जाण्याचं वेगळं. आत्ताच मी केलेल्या ओव्यामध्ये एक अशी ओवी होती की कपटी रावणाने कपट केलं, आणि दुसरी ओळ अशा अर्थाची आहे की सीताबाई पळशाच्या पाण्याच्या द्रोणातून पाणी नाही प्यायली. तर मला काही केल्या लक्षात येईल की या 2 ओळींचा काय संदर्भ आहे.
वेळचा माझा फोन झाला. मग तो म्हटला की ते बहुतेक ताई असं आहे की कपटी रामायणे तिला कपटाने नेलीच अचूकपणातून. मग त्यांनी तसं आणि ही पाणी पण सीता एवढ्या प्रमाण इतकी पतिव्रता होती की राम सोडून तिच्या मनात कुणी येणं शक्यच नव्हतं. तर ती तो म्हणला पळस हे पुल्लिंग आहे ना, तर तू पळसाच्या पानातून सुद्धा ती पाणी प्यायला नकार देते. इतकं तिचं पातिव्रत्य म्हणजे थोर आहे. तर मी म्हटलं मला असं वाटलं की हे सुद्धा कोणी लक्षात नाही की हे हा शब्द पुल्लिंग आहे म्हणून तो त्याला महत्व आहे. पण ते पण मी छोटीशी नोट लिहून ठेवली. आता हे कुणाला त्याचा उपयोग होईल कुणाला नाही, पण असलेली माहिती फुकट जात नाही. आणि काय होतं बेसिकली जेव्हा गीनी सुरुवात केली तेव्हाही त्यांच्या ज्याला आपल्या संस्कृतीची ओळख नाही अशा ऑडियन्स याच्या करता होती, लोकांच्या करतात. मग त्यांनी पाश्चात्य लोक स्कॉलर्स करताच ते करायला सुरुवात केलं होतं. त्यामुळे तो थोडंसं त्याचं राहिलेलं आहे मला वाटतं अजून परिणाम माझ्यावर. कारण आपल्या इथे आपल्या लोकांना काही गोष्टी सांगायची गरज नाही. मराठी लोकांना तर नाहीच. इतर परप्रांतात कदाचित काही प्रथा माहीत असतील, काही नसतील. त्याच अनुषंगाने एक प्रश्न, म्हणजे आता 30, 35, 40 वर्षाचा काळ गेलाय जेव्हापासून ते काम सुरू झालंय आणि आता ते अजूनही चालूच आहे. तर म्हणजे अनुवादक म्हणून तुम्हाला काय फरक झालेला जाणवतो की तेव्हा तुम्ही अनुवाद करत होतात आणि आता इतक्या 50,000, 60,000, 70,000 ओव्या हो पूर्ण झाल्या आहेत हो हो. त्याबद्दल? त्याच्यामधून सुरुवातीला मी करत होते ना, तेव्हा मला अजूनही मी साचपडतेच आहे. पण मी जे करत होते त्यातले काही काही शब्द मी आता परत मला चांगला मिळाला मला बदलायला आवडतील. आता तो वेळ येणार का नाही मला माहिती नाहीये. पण मी नमिताताईंना सुद्धा म्हटलं होतं की मला परत त्याच्यावर नजर टाकावीशी वाटेल. कारण आता इतक्या वेळ केला तर थोडंसं जास्त जास्त त्याच्यामध्ये समजलं असं नाही म्हणणार, थोडंसं आकलन जास्त होतंय असं म्हणेन. कारण या अडचणी कधी संपणार नाहीत हे पण मला सांगते. कधी म्हणजे अडचणी चालूच राहणार आहेत. पण त्या अडचणीतून आता मला बरंच शिकायला मिळालंय, बरीच माहिती पण मिळाली. मग ती पुरेशी असं नव्हे, पण ह्या प्रोसेसमधून ती माहिती मिळण्याची ते एक चालू राहते. आता इथे मला मुद्दाम मात्र जितेंद्रचा उल्लेख करायलाच पाहिजे. कारण त्याचा तर गोळा करण्यामध्ये सहभाग तो होताच गोळ्या. पण त्यानिमित्ताने ठिकठिकाणी गावात जाऊन राहणं, त्या महिलांच्या मधून संवाद साधणं, शिवाय त्याची स्वतःची प्राणसप्रयोग, त्यामुळे त्याला बरेच स्थानिक वापर शब्दप्रयोग आणि प्रथा यांची माहिती. त्याच्यामुळे म्हणजे साधारण आमचं हेच असतं की मी तर आधीच पहिला वाचून घेते जो काय सेक्शन असेल तो. त्याच्यानंतर मग त्यातल्या ज्या मला कळल्या नसतील त्या बाजूला काढून त्याच्या मी आणि माहीत चर्चा करतो. मग प्रत्यक्ष भाषांतर इंग्लिशमध्ये मी करते. मग त्याच्यानंतर मग आम्ही परत दोघं जण संबंध सेक्शनवरती लढत टाकतो. म्हणजे मला जरी वाटलं की मी हे बरोबर लिहिलंय तर त्याला असं वाटतं की वाटू शकतं की नाही पण हे ताई आपल्याला जो अर्थ म्हणायचं ते आलेलं नाहीये. आणि हे मात्र त्याला कसं त्याच्याकडे सिक्स सेन्स आहे मला माहिती नाही. तो बरोबर त्याच्या लक्षात. कधी कधी असं होतं की एक शब्द वाटतो पण मला सुद्धा समाधान होते कधी असं होतं. तर मी त्याला म्हणते की तुम्ही वाचा, तुम्हाला आपण जे बोललो ते त्यातलं काही अर्थ आलाय का असं वाटतंय का. तर हे पण आम्ही करून शक्यतोवर जेवढं चांगलं करता येईल तेवढं करायचा प्रयत्न करतो. एक खास परत एक प्रश्न की आता 2023 साली जात्यावरच्या ओव्या किंवा महाराष्ट्रात ओवी आहे, बाकी राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची अशीच गाणी बायका गातात, त्याचा सिग्निफिकन्स तुमच्या मते काय आहे? माझ्या मते म्हणजे असं वाटतं की मला हा फार मोठा सांस्कृतिक ठेवा त्यांचा आहे. आणि आता तुमच्या म्हणजे पारीच्या माध्यमातून हा बऱ्याच ठिकाणी पोहोचतोय, बऱ्याच देशात परदेशात. त्याचं खूप समाधान आहे की त्या बाईंच्या त्या बायकांची म्हणजे काय हे आहे काय म्हणायचं, कलाच म्हणायचं, एक निर्मिती ची कला जी आहे ती सगळ्यांच्याकडे पोहोचते. नाही तर त्या बायकांना कसं गेलं असतं इथपर्यंत लांबपर्यंत दूरभर कसं पोहोचलं असतं. हे आता मी आणखी इथे एक मला आठवलं ते तुला सांगते की या या ओव्या बघितल्या ना की त्यांचं निरीक्षण शक्ती, त्यातलं निसर्गाचं ज्ञान, तारे नक्षत्राबद्दलचं ज्ञान, शेतीतल्या प्रथातलं ज्ञान, शेतीविषयक ज्ञान आणि म्हणजे असं आहे म्हणजे असे पावसाळा उन्हात राज्यात विषयाची वैशिष्ट्य हे जे आहे ना हे इतकं सखोल माहिती आहे त्यांना. प्रॅक्टिकल नॉलेज तर अगदी पूर्ण आहे त्यांना. आणि त्याचं खूप अचंबा वाटतो. आता पंढरपूरच्या वाटेवर असे एक सेक्शन आहे ओव्यांचं. तर आता हे ओव्या रचूनचं बरेच वर्ष तसंच तिथे राहिलं असेल तर नाही आता शेतात. पण
प्रत्येक त्यांच्या ज्या ओव्या आहेत ना त्या जिथून निघाल्यात तिथून पंढरपूरच्या आधी त्या आखरीच्या ओढ्या पोचेपर्यंत मार्गात जे जे गावं लागतात ते तिच्या ज्या मार्गावरती तिने तिचा उल्लेख केलेला आहे की वाटेवर लागलं वडगाव, वाटेवर लागलं काय सासवड वगैरे. तर ते आता ते वडगाव आलं कसं ओळखणार किंवा तर त्याच्या आधी काय तिथल्या खुणा त्यांनी लिहित की डावीकडे नदी होती किंवा उजवीकडे देऊळ होतं किंवा समोर होतं मारुतीचं मंदिर. असे त्यांनी जे लिहिलेत ना आपल्या म्हणजे खरंच त्याच्यावरनं असं वाटतं की त्या रस्त्याचा नकाशा काढता येईल शेवटपर्यंत, असं मला त्यावेळी फार अजूनही वाटतं. म्हणजे आता ते झाड तिथं राहिलं असेल तर कापलं गेलं असेल ही गोष्ट वेगळी, पण किती केवढी मोठी रेकॉग्निशन असते आणि किती म्हणजे आवाका केवढा आहे त्यांच्या माहितीचा, हे त्यांचं खरंच खरंच कौतुक आहे. आणि हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं ह्याच्यापेक्षा आणखीन काय आपल्याला आणि त्यांना समाधान वाटलं. तुम्ही जसं म्हणलात की आधी सुरुवात झाली ती थोडीशी इंटरनॅशनल ऑडियन्स साठी झाली, हो हो पण आता अशी परिस्थिती आहे की भारतामध्ये सुद्धा सगळ्यांना ही संस्कृती किती माहिती आहे आणि ही संस्कृती किती काळ टिकेल. हो हो गावं बदलतात ना, हो. ग्रामीण भाग पण झपाट्याने बदलतोय. तर त्या संदर्भात आता ओवी कुठे आहे असं तुम्हाला वाटतं? खरं म्हणजे त्याच्या पॅटर्न मध्ये खूप फरक नाहीये, भाषांतराच्या पॅटर्न मध्ये काय फरक पडलेला नाहीये, पण कदाचित एक्सप्लेनेशन तेव्हा द्यायची सवय झाली तीच का चालू राहिली. फक्त भारतातल्या लोकांनी त्याच्याकडे लक्ष करावं असं म्हणजे कारण अजूनही तुम्ही इंटरनॅशनल ऑडियन्स पर्यंत नेत आहात, लोक पोहोचवता जात. तर म्हटलं की मी तुला म्हटलं की माहिती आहे काही माझ्या स्वतः कथा मी केलेली ठेवलेली आहे, काही ज्यांना कल्पना असेल किंवा माहिती नसेल तर त्यांच्या करता आहे किंवा कधी कधी लक्षात येत नाही, आठवत नाही, अशा अशा लोकांच्या करता. पण ज्याला धावी त्यांनी बघावी नाही तर सोडून द्यावं, याच्यापेक्षा आपण काय करू शकतो. अजून तुम्हाला काही सांगायचंय स्वतःला, काही विशेष? काही नाही ग, त्यांचं काय म्हणायचं, जेवढ्या जेवढ्या जास्तीत जास्ती भाषांतर होते तेवढ्या जास्तीत जास्ती म्हणत आहे मी थक्क व्हायला होतं एवढं नक्कीच. आणि या कामाने मला खूप आनंद दिला, म्हणजे खूप आनंद दिलाय, समाधान दिलंय. म्हणजे असं वाटतं की आता पुढच्या वेळी आपण काय असतील, काय कराव्यात, काय असतील, नवीन विषय काय असणार आहे, असे म्हणजे इंटरेस्ट टिकवून ठेवणारे काम आहे. आणि काहीतरी म्हणजे उपयोग होणार किती प्रमाणात माहिती नाही, पण काहीतरी आपल्यातून थोडंसं त्या महिलांच्या करता काम झालंय. कारण सुरुवातीला त्यांना फार वाटायचं की ताई तुम्ही माझं भाषांतर करताय म्हणून सगळ्यांना कळतंय का, ते त्यांच्याकडे जे गरीब डोंगरी पाहुणे असायचे फ्रेंच लोक त्यांच्याकडे म्हणजे एवढंच त्यांना समाधान होतं. आता तर एवढ्या मोठ्या ऑडियन्स पर्यंत ते त्यांचं काम जातंय पारीमुळे. आता पारीची असोसिएशन थोडंसं स्वरूप बदललंय. नाही तर बर्नार्ड याच्यावर करत असताना इंटरनॅशनल ऑडियन्स एवढं होतं बर्नार्डचं सुद्धा, थोडं स्वरूप बदललंय. मला असं भाषांतराच्या पॅटर्न मध्ये काय बदल झाला असं